लोरे पंचायत समिती मतदारसंघाचे ठाकरे शिवसेनेचे उमेदवार लक्ष्मणराव राणे यांनी मतदारसंघ पिंजून काढलाय। मतदारांच्या घरोघरी जाऊन ते गाठीपेटी घेत आहेत। त्यांच्या धडाकेबाज प्रचारात कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत। पाहूयात प्रचाराची रणधुमाळी। खरं तर मी सांगतो बघा, मी ह्याच्या अगोदर भाजपमध्ये होतो, भाजपमध्ये निष्ठावंत कार्यकर्ता होतो, पण यांच्या ह्या हुकुमशाहीमुळे आणि ह्या दडपशाही आणि ज्यांच्या दादागिरीमुळे मला आज उभाटा पक्ष स्वीकारावा लागला। अजून मला एक फोन म्हणजे माझ्या मित्रांना फोन करतात की दशरथ कातकरला तुम्ही फिरवताय, दशरथ कातकर हा तुमचा पण नसता आणि आमचा पण नसता, तिसऱ्याचाच कोणाचा द्यायचा, असे माझ्या मित्रमंडळींना ते फोन करतात। त्यांना असं सांगतो मी की तुम्ही सर्व विसरा, सर्व विसरा। दशरथ कातकर म्हणजे ही चीज कोण आहे ते तुम्हाला ह्याच निवडणुकीच्या भवितव्यात तुम्हाला दिसेल। दशरथ कातकर ही चीज कोण आहे आणि त्यावेळी तुम्ही खरोखर तुम्ही माझे पाय येऊन धसाल। 100% तुम्हाला सांगतो, ह्या आचरणे गावात 70% मतदान हा दशरथ कातकर घेणारच घेणार, नाही घेतलं तर परत निवडणूक मी तुमच्यासमोर लढवणार आहे। आणि मी माझ्या उमेदवाराला सांगतो, या पंचायत समितीच्या उमेदवार की तुझ्या बूथ केंद्रावर 2 तरी मतं मी तुझ्यापेक्षा जास्त मिळवणार। मी जास्त काय आणि सांगत नाही, पण त्याला मी आव्हान देतो की 2 तरी मतं तुझ्यापेक्षा, तू मोठा धन्यवाद धनाढ्य असशील पण तुझ्या पुढे मी तुच्छ आहे, तरी पण तू काही माझ्या पुढे काही करू शकत नाही। माझा फक्त माणसावर विश्वास, माझा पैशावर विश्वास नाही, एवढंच मी बोलतो, फक्त दुसरं काय नाही। कसा लोकांचा प्रतिसाद मिळतोय? खूप छान प्रतिसाद मिळतोय आम्हाला, कारण माझ्या भावाने ज्या वेळेला तो सभापती होते त्यावेळेला 37 गावामध्ये घरोघरी फिरणारा, मी अभिमानाने सांगतो की प्रत्येक 37 गावामध्ये ते वैयक्तिक घरात जाऊन निवडून आल्यानंतर सभापती झाल्यानंतर प्रत्येक घरामध्ये फिरलेत आणि लोकांना त्यांना एवढा अभिमान वाटतोय की आतापर्यंत लोकांच्या तोंडून आलं की आतापर्यंत सभापती झालेत लोक, परंतु घरोघरी अजिबात कुठे फिरलेले नाही। आणि मला एक तुम्हाला सांगावंसं वाटते की माझे वडील भारत पाक 19 युद्धामध्ये शहीद झाले, नंतर त्यांचं स्मारक आचरणे गावाच्या तिथे पंचायतमध्ये आहे। आणि मी 5:30ला कोल्हापूरला जात होतो, तर त्यावेळेला आमदार खासदारच्या मतदानाच्या टायमाला जे बॅनर होते, मी नावं घेत नाहीत, ते बॅनर माझ्या वडिलांच्या स्मारकाच्या समोर लावलेलं होतं। त्यावेळेला मी आमच्या गावचे तंटामुक्तीचे जे सदस्य होते त्या लोकांना मी फोन करून सांगितलं, अरे एक वीर पुरुष गावासाठी देशासाठी युद्धामध्ये शहीद झाले आणि त्या स्मारकाच्या समोर तुम्ही इलेक्शनवाले किंवा जे काय उभे आहेत लोक त्यांचं बॅनर एका युद्धासाठी शहीद झालेल्या जवानाच्या समोर लावता, हे चुकीचं आहे। तर तुम्ही ते जरा बाजूला काढा। तर ते गावच्या प्रतिष्ठित लोकांना सांगून त्यांनी काढलेलं नाही। 8 दिवस आम्ही ती वाट पाहिली आणि त्याच्यानंतर आम्ही जिल्हा कलेक्टर साहेबांना जाऊन भेटलो, पोलिसांना आम्ही अर्ज दिला आणि त्या दिवसानं 10 दिवसानंतर ते बॅनर बाजूला केलं। म्हणजे ही केवढी दादागिरी आहे किंवा एका वीर पुरुषाच्या बॅनर आडवं लावलेलं तुम्ही काढू शकत नाही। म्हणजे गेली 8-10 वर्षापासूनचं हे जे दहशत आहे हे संपायला पाहिजे कुठेतरी। आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे 12 बलुतेदारांना गोळा करून आपल्या भगव्याचं आणि देशाचं नाव आणि आपल्या गोरगरिबांचं नाव जसं अमर केलं, तसे देशासाठी वीर जवान आणि वीर सैनिक जे शहीद झाले त्यांच्या स्मारकाजवळ अशा हे करणं योग्य नाही आहे। मी जो आज आचरणे गावात जो आलो आहे हा, ते लक्ष्मणराव राणे सभापती, माजी सभापती, आणि आता परत रूपी त्यांच्या पक्षाने त्यांना चान्स दिलेला आहे। पण त्यांचा स्वभाव बघल्यानंतर धार्मिकता आधी महत्वाची हा, त्यानंतर आम्ही आमच्या संबंधात त्या आले। आज वर्षभर सौडऱ्या गावात आमच्या पूर्ण 3 मंदिरं जी न पूर्ण होणारी, एक येताई देवी मंदिर आणि 2 गांगो ब्राह्मण, जे 3 पिढ्या जे पूर्ण झाले नाही ते त्यांनी करून दाखवलं। आणि खरोखर ते 3 देव त्यांच्या पाठीशी आणि जनता आम्ही फिरल्यानंतर या आचरणे गावात किंवा इतक्या म्हणजे प्रत्येकाच्या, आता मागाशी येता वेळी मला एक ग्रस्त गावले, अरे ते साहेब आहेत ना, त्यांचा नादच खुळा, म्हणजे ते धार्मिकता आणि त्यांची आपुलकी, आणि त्याच्यामुळे ते निश्चित निवडून येणारच। आणि त्यांचा स्वभाव हे बघून आम्हाला तर खरोखर वाटतं ते निवडून येणार। आणि त्यांच्या बरोबरचे ते लेडीज जी उमेदवार आहे तिचा पण म्हणजे त्यांच्याबरोबर ती साथीन ती व्यवस्थित त्यांचं होणार।